सगळ्यांतलें मोठें आव्हान आयज हांगा शेवण वाठारांत श्री सांतेरी देवस्थानाच्या प्रणांगणांत केलें. ताचे खातीर सकाळच्या 7:07 हांगा प्रोग्राम सुरू आशिल्लो. तो आतां 1 वाजता कंप्लीट जालो. आनी येदो व्हडलो प्रोग्राम, येदो व्हडलो आव्हान हे देशाच्या कल्याणा खातीर हांगा केल्लें आज तें आमच्या देवळान जालें, श्री सांतेरी देवस्थानाच्या हितून जालें, मठांत जालें. म्हणून आमी आयज सगळ्यांचें देव बरें करूं म्हणटा. देशासाठी, राष्ट्रासाठी सगळ्यांना चांगला फळ मिळायच्या या उद्देशाने आम्ही हवन केलेलं आहे. श्रीसूक्त हवनं, पुरुषसूक्त हवनं आणि वासुदेव मंत्र हवनं आणि सुवासिनीकडून कुंकुमार्चन विधी वगैरे आम्ही केलेले आहे. आमचा उद्देश एवढेच आहे की अख्ख्या राष्ट्राला चांगला फळ मिळायचं. आणि आता सध्या आम्ही बघत आहे देशातल्या नाना भागाला भूकुसित वगैरे होत आहे, पावसामुळे खूप त्रास होत आहे आणि धान्य वगैरे व्यवस्थित येत नाही आणि नाना तऱ्हेचे रोगरुजीन वगैरे उत्पन्न होत आहे. त्यामुळे तसं काही व्हायचं नाही, सगळ्यांना चांगला करण्याचं. आणि त्याच्याशिवाय आमचा देशाचा आडळित करणारा कोण आहे, मंत्रिवर्ग म्हणा, आडळित वर्ग म्हणा, त्यांना भगवंतानी चांगला बुद्धी द्यायचं, त्यांच्याकडून देशाच्या चांगला रीतीला आडळित व्हायचं असा मुख्य उद्देश आमचा आहे. आणि एक म्हणजे आम्ही घरी वगैरे कोणाला वगैरे काही त्रास झाला तर देवाकडे प्रार्थना करतो, चांगला फळ मिळू दे, आरोग्य सुधारू दे, विद्याभ्यास चांगला होऊ दे म्हणून. आमचा नेता कोण आहे त्यांना भगवंताने चांगला आयुष्य देऊ दे, चांगला आरोग्य देऊ दे असं आम्ही प्रार्थना करतो. आम्ही आता 325 पेजात सुद्धा तसा संकल्प घेऊन अख्खे राष्ट्रासाठी, देशासाठी आणि आडळित वर्गासाठी, मंत्रीवर्गासाठी मी चांगला बुद्धी भगवंताने प्राप्त करून देऊ दे असं उद्देशाने आम्ही केलेलं आहे. आज हवन चालू केलं, किती वाजता चालू केलं आणि किती वाजता समाप्त झालं, किती पुरोहित पंडित बसले होते त्यांना? आता आम्ही इथे सकाळी 7 वाजता सुरुवात केलेलं आहे. 1 पर्यंत हवन पूर्णावती इत्यादी झालेले आहे. बरोबर 1 वाजता इथे तीर्थप्रसाद झालेला आहे. त्याच्यानंतर महाप्रसाद वगैरे झालेला आहे. अजूनही थोडा ब्राह्मणाचा आशीर्वाद म्हणून अजून एक अर्धा तासाचा प्रोग्राम आहे इथे आणि थोड्या वेळाने होणार आहे. आणि आम्ही इथे जवळजवळ 5 ब्राह्मणांना त्या संस्थेकडून 5 ब्राह्मण आलेले आहे. आणि इथे आम्ही मडगाव, सावर्डे, खुडचडे इथे वगैरे राहणार जवळजवळ आम्ही 50 ब्राह्मण इथे जमलेले आहे. ते सगळ्यांनी मिळून आम्ही हे हवनविधी केलेले आहे. आम्ही आजचे दिवस हे राष्ट्रं धारयतां ध्रुवम म्हणून एक लोककल्याणाचा अर्थ हे सगळे देवाचे पूजा, विधिविधान कार्य हे सगळे करून घेतलेले असा. आम्ही देशाक लागून कितें तरी दिवपाक जाय. देश आमकां दिल्ले आसा, पण आमच्या हातीन कितें दिवपाक शकता आसा. जे कितें आमचे कडेन वेदविद्या, आमी जे कितें गुरुकुला मठान शिकलेले ते विद्या वापरून ते देशाक कल्याणा खातीर, देशाक आनी देशाच्या सगळ्या लोकांक बरें जावपा खातीर आमी कितें तरी दिवया. हे देशाक, हे भारत मातेक कसलेय प्रकारचे आंतरीक शत्रू किंवा बाहेरचे कोणी शत्रू आसा तांकां सद्बुद्धी प्राप्त जावपाक जाय. ते सगळे शत्रू निवारण जावपाक जाय. जे कितें पयलीं पुराण कालांत बी आशिल्ले तशी अखंड हिंदू राष्ट्र, अखंड भारत देश आशिल्ले ते परत आमकां स्थापन जावपाक जाय. हे अर्थ धरून आमी केल्ले आसा. आणि प्राणी, पशु, पक्षी, मनुष्य इत्यादी सगळे प्राणी, पक्षी सगळ्यांक उत्तम प्रकारचे आरोग्य आणि विशेष करून पोटाक सगळ्यांक काही कमी पडपाक जायना. आणि प्रकृतीचे कितें विकोप इत्यादी आसा ते सगळे निवारण जावन सगळे सुखी जीवन करपाक जाय. कित्याक आसा आमी फक्त मनुष्य न्ही, मनुष्य लोकांकूच सगळे बरे जावं न्ही म्हणून आमी विचार करना. सगळे प्रकृतीक सगळे इम्पॉर्टंट आसा. सगळे विशय, सगळे गोष्टी, प्राणी, पक्षी सगळे एकच आसा. तांकां सगळ्यांक सुद्दां बरें जावपाक जाय. आणि विशेष करून जे कितें संकश्ट उत्पन्न जाता प्रत्येक दिवस राष्ट्रान खूब आजच्या दिवसांत तरी खूब हे उत्पन्न जाता, क्लेश उत्पन्न जाता, ते सगळे निवारण जावपाक जाय. आणि हे देशाक एक विश्वगुरू म्हणून जे कितें कल्पना आसा ते विश्वगुरूत्व शीघ्रात शीघ्र म्हणजे लवकरात लवकर प्राप्ती जावपाक जाय. आणि हे सगळे आता आमी फक्त हिंदू म्हणून न्ही, सगळे जे कितें सनातनी आसा आणि देशाचे सगळे लोक आसा ते सगळ्यांक सुद्दां बरें जावपाक जाय असे आमचे विचार आसा. आजचे दिवस आमी सकाळी पासून हे सगळे होम हवन इत्यादी विधिविधान त्या अर्थाने गोव्यातले 3रे कार्यक्रम आसा. 3 कार्यक्रम घडलेले आसा.